नमस्कार, वनिता's रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये तुमचे मनापासून स्वागत। आज आपण बनवत आहे गणपतीच्या आवडीची डिश, ती म्हणजे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक। तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार करण्यासाठी साहित्य पाहूया काय काय लागते। तांदळाचे पीठ 2 वाटी, किसलेले खोबरे 2 वाटी, जेवढं खोबरं घेतलंय त्याच्या निम्मा म्हणजे 1 वाटी गूळ घेतलेला आहे किसलेला, थोडेसे मनुके, त्यानंतर काजू बदामाचे काप, 1 चमचा तूप आणि 1 चमचा वेलची पूड। आपण ज्या वाटीने तांदळाचे पीठ मापले होते त्याच वाटीने 2 वाटी पाणी एका भांड्यामध्ये उकळून घ्यायचे आहे। आता त्या पाण्यामध्ये आपण थोडेसे मीठ चवीपुरते आणि तूप आपण घालणार आहे। आणि हे व्यवस्थित पाणी उकळून घेऊया। आता या पाण्याला बघा उकळी आलेली आहे, त्यामध्ये हे तांदळाचे पीठ थोडे थोडे आपण असे घालून हलवायचे आहे। ते व्यवस्थित अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहे। हा या पिठाचा गोळा तयार झालेला आहे बघा। 2 मिनिट हे पीठ आपण झाकून असेच ठेवायचे आहे। गॅस बंद केलेला आहे। आता एक भांड मी गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये गूळ वितळवून घेऊया। हा गूळ वितळलेला आहे बघा पूर्ण, त्यामध्ये आपण जे किसून घेतलेले खोबरे होते ते घालूया आणि परतून घेऊया चांगला। हे खोबरं मी किसून घेतलंय, तुम्ही बारीक जरी मिक्सरला करून घेतलं तरी चालतं। आता याला छान असं पाणी सुटेल बघा। हे पाणी पूर्ण आटले पाहिजे तेवढे हे भाजून घ्यायचे आहे यामध्ये। आता यामध्येच आपण काजू बदामाचे काप, बेदाणे आणि वेलची पूड घालतोय आणि ते हलवून घेतो। एक 2 मिनिट परतून घ्यायचे आहे हे असेच। सारण आपले तयार झालेले आहे बघा। आता हे तांदळाचे उकडून घेतलेले पीठ जे आहे ते पूर्ण गार झालेले आहे। आता हे आपण मळून घ्यायचे आहे। थोडासा तुपाचा हात घ्यायचा आहे आणि ते छान मळून घ्यायचे आहे।
ही कणिक 2 मिनिट छान मळून घेतलेली आहे। जर नाही मळली तर मोदक फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे व्यवस्थित तुपाचा हात घेऊन 2 मिनिट मळून घ्यायची आहे चांगली। आता आपली कणिक तयार आहे बघा। आता आपली कणिक आणि सारण व्यवस्थित तयार आहे। आपण आता मोदक कसे करायचे ते पाहूया। आता हाताला तूप लावून घेतलेलं आहे थोडं आणि गोळा घेते। लिंबूच्या आकाराचा गोळा आहे हा साधारण। त्याचा आता आपण गोळा तयार करून घेऊया व्यवस्थित। आणि आता त्याची हळूवार बोटांच्या साहाय्याने पारी तयार करून घ्यायची आहे। पूर्ण पातळ करा, जेवढी होईल तेवढी पातळ। मध्ये थोडी जाड ठेवली तरी चालते, पण काठ पातळ करून घ्या। हे बघा अशा पद्धतीने हे आता तयार झालेले आहे। यामध्ये आपण सारण भरणार आहे। तर या बाजूला कळ्या करून घ्यायच्या आहेत। अशा खालीपर्यंत करायच्या पूर्ण, म्हणजे मोदक छान दिसतो। हे बघा अशा। आणि मग हे पूर्ण अशा ह्या कळ्यावरून अशा चिकटवून घ्यायच्या आहेत। छान अशा तयार झालाय बघा मोदक। असेच मी सर्व मोदक तयार करून घेते। अशा पद्धतीने आता सर्व मोदक तयार करून घेते। आता मी एका भांड्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे आणि त्यावरती हे मोदक पात्र ठेवलेलं आहे। त्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, कारण जे आपण तयार केलेले मोदक आहेत ते चिकटू नयेत भांड्याला म्हणून। आणि हे मोदक आता व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये। याला 5 मिनिट वाफ देण्यासाठी झाकण ठेवायचे आहे। आता 5 मिनिट झालेले आहेत बघा। आपण झाकण काढूया। वाव, मोदकाला छान चमक आलेली आहे।
आता हे शिजलंय का कसं बघायचं, याला हात लावल्यानंतर आपल्या हाताला हे चिकटले नाही पाहिजे, म्हणजे हे शिजलेलं आहे। आता गॅस बंद करते। तयार झालेले आहेत बघा मोदक। तुम्ही पण ट्राय करून बघा। डिश कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। बेल आयकॉनचे बटन दाबा। काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये द्या। थँक्यू।